23 तारखेला लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे। खरं तर गोव्यामध्ये पहिल्यांदाच एक निवडणूक अशी होती आहे की ज्या निवडणुकीमध्ये मनोहर भाई आपल्यासोबत नाहीत। त्यामुळे सर्वप्रथम भारत मातेच्या या महान सुपुत्राला मी विनम्र अभिवादन करतो आणि त्यांना श्रद्धांजली देखील अर्पित करतो। ही निवडणूक ही दिल्लीची निवडणूक आहे, ही गल्लीची निवडणूक नाही आहे, ही ग्रामपंचायतची, ही नगरपालिकेची, ही जिल्हा पंचायतची निवडणूक नाही आहे। या देशाचं सरकार आपल्याला निवडायचं आहे। या देशाचा मान, सन्मान, अभिमान, स्वाभिमान हा कोणाच्या हातामध्ये सुरक्षित राहू शकतो याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे। या देशाच्या सीमा कोण सुरक्षित ठेवू शकतो याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे। या देशातल्या शेवटच्या माणसाला विकासाकडे कोण नेऊ शकतो याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे। 55 वर्ष या देशामध्ये आपण काँग्रेसचं सरकार बघितलं। 55 वर्षात काँग्रेसनं काय दिलं? अनाचार, दुराचार, अत्याचार आणि भ्रष्टाचार। याच्या पलीकडे 55 वर्षात काँग्रेसने काहीच दिलं नाही। पण केवळ 5 वर्ष या देशामध्ये मोदीजींचं सरकार आपण बघितलं आणि या 5 वर्षामध्ये शेवटच्या माणसाच्या जीवनात परिवर्तन करणारं सरकार, सामान्य माणसाला विकास देणारं सरकार, या देशाला एक नवा स्वाभिमान देणारं सरकार, एक नव भारत घडवणारं सरकार हे 5 वर्षामध्ये मोदीजींच्या माध्यमातून आपण बघितलं।